हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मोरेसर अकॅडमी. नमस्कार मित्रांनो, मोरेसर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. आपण अभ्यासणार आहोत चॅप्टर नंबर 2 लाईफ प्रोसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट 1 ह्या चॅप्टरची टोटल एक्सरसाइज. मित्रांनो, आपल्या मोरेसर अकॅडमी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सायन्स पार्ट 1 व सायन्स पार्ट 2 यांच्या टोटल एक्सरसाइज अभ्यासणार आहोत. तसेच संपूर्ण चॅप्टरचे एक्सप्लेनेशन सुद्धा अभ्यासणार आहोत. हे अभ्यासनासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्या व बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्हाला ह्या एक्सरसाइजच्या पीडीएफ सुद्धा उपलब्ध होणार आहेत. यासाठी व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्याही तुम्ही कमेंट्समध्ये या ठिकाणी पाठवू शकता. तुमचे संपूर्ण डाऊट या ठिकाणी क्लिअर केले जातील. चला तर मग वेळ न घेता सुरुवात करूया आपल्या एक्सरसाइजला. मित्रांनो आपल्या एक्सरसाइजला. फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे मित्रांनो आपल्याला. पहा, फर्स्ट क्वेश्चन या ठिकाणी दिलेला आहे, फिल इन द ब्लँक्स अँड एक्सप्लेन द स्टेटमेंट्स. आपल्याला रिकाम्या जागा भरायला लावलेल्या आहेत आणि त्यांचे जे स्टेटमेंट आहेत ते एक्सप्लेन करायला लावलेलं आहे. याच्यातलं फर्स्ट दिलेलं आपल्याला. पहा, आफ्टर कंप्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज मॉलिक्यूल 38 नंबर ऑफ ATP मॉलिक्युल्स आर फॉर्मेट. याचं एक्सप्लेनेशन या ठिकाणी दिलंय मित्रांनो. पहा, जो काय आपला ग्लायसोसिस आहे त्या ग्लायसोसिसच्या माध्यमातून नंबर ऑफ जे ATP आहे मॉलिक्युल्स फॉर्मेट 4 आहे. त्यानंतर नंबर ऑफ ATP मॉलिक्युल्स यूज टू या ठिकाणी इज इक्वल टू. त्यानंतर क्रेब सायकल दिलेला आपल्याला. क्रेब सायकल्स नंबर ऑफ ATP मॉलिक्युल्स फ्रॉम 2. त्यानंतर आपल्याला ETC रिएक्शन दिलेला आहे. त्या ठिकाणी NADH2 आणि त्यानंतर FeDH2 यांचं सुद्धा एक्सप्लेनेशन या ठिकाणी क्लिअर केलेलं आहे. आणि टोटल ATP मॉलिक्युल्स प्रोड्यूस्ड इज इक्वल टू 4 + 2 + 34 ओके इज इक्वल टू 40 ATP मॉलिक्युल्स यूज इक्वल टू 2 ATP. या ठिकाणी जे काही ATP जे आहे ते 2 या ठिकाणी यूज होणार आहेत आणि म्हटलंय देअरफॉर टोटल ATP मॉलिक्युल्स इज इक्वल टू 38 ATP. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी एक्सप्लेनेशन मध्ये क्लिअर करता येईल आणि आपली जी फिलिंग द ब्लँक्स असेल ही 38 असेल. कम टू द नेक्स्ट. आपल्याला पुढचा दिलाय, ॲट द एंड ऑफ ग्लायसोसिस ओके डॉट मॉलिक्युल्स आर ऑब्टेन्ड. तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी तुम्हाला दिलं आहे, प्युरिटेट या ठिकाणी दिलं आहे. ओके, त्यानंतर त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला या ठिकाणी दिलंय मित्रांनो, की द प्रोसेस ऑफ ग्लायसोसिस टेक प्लेस इन द सायटोप्लाझम ऑफ द सेल. 1 molecules of glucose is gradual oxidized step by step forming 2 molecules of each uric acid, ATP, NADH and water. Of this puritate of uric acid takes part in their further reactions. हे आपल्याला इथं एक्सप्लेनेशन आहे, ते तुम्ही व्यवस्थित क्लिअर करायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, योग्य त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ थांबवून स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकतात, जेणेकरून तुम्हाला याची एन्सरिंग करताना व अभ्यास करताना सोपे जाईल. जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजेच तुम्हाला PDF कशी मिळवता येईल हे कळेल. ओके, वळूया पुढच्या फिलिंग द ब्लँक्स कडे. पुढचा आहे पहा, जेनेटिक रिकम्बिनेशन्स ऑकर इन पेस ऑफ फॉस्फेस ऑफ मिओसिस 1 प्रोपेस ऑफ मिओसिस फर्स्ट या ठिकाणी म्हटलेलं आहे. या ठिकाणी त्याचं फिलिंग द ब्लँक्स कंप्लीट केलेली आहे. त्यानंतर त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा क्लिअर केलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपला लॉंग होईल, यासाठी प्रत्येक एक्सप्लेनेशन देण्यापेक्षा तुम्ही त्या ठिकाणी समजू शकतात आणि ज्या ठिकाणी अडचणी आल्यात, डाऊट्स आल्यात तर कमेंट्स करायचे आहेत. म्हणून आपण व्हिडिओ जास्त लॉंग न होता आपण शॉर्ट मध्ये याला समजून घेणार आहोत. पण हे लक्षात घ्या, आपली जी अँसरिंग आहे ही बोर्ड एक्झाम नुसार आणि तुमच्या स्कूल एक्झाम मध्ये अतिशय तुम्हाला चांगले मार्क्स मिळवून देणारी आणि ज्या कमी शब्दात जास्ती इफेक्टिव्ह आपल्याला कशी करतील या पद्धतीने आपण अँसरिंग केलेली आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी क्लिअर करायचं आहे. ओके, त्यानंतर पुढची फिलिंग द ब्लँक्स आहे, ऑल क्रोमोझोम आर अरेंज पॅरलल टू द त्या म्हटलंय इक्वेरियल ऑफ प्लेस ऑफ सेल इन ऑफ मायटोसिस. तर त्याची आपल्याला मेटापेज ही त्याची फिलिंग द ब्लँक्स आणि त्याचं एक्सप्लेनेशन या ठिकाणी आहे मित्रांनो. त्यानंतर वळूया पुढच्या ब्लँक्स कडे. फॉर फॉर्मेशन ऑफ प्लाझ्मा मेम्ब्रन्स टू मॉलिक्युल्स आर नेसेसरी.
फॉस्फोराइट या ठिकाणी याचं आन्सरिंग आहे, त्याचं एक्सप्लेनेशन या ठिकाणी क्लिअर केलंय मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट फिलिंग द ब्लँक्स आहे आवर मसल सेल्स परफॉर्म डॅश डॅश टाईप ऑफ रेस्पायरेशन ड्युरिंग एक्सरसाइज. ओके, त्या ठिकाणी अनऑर्गॅनिक या ठिकाणी त्याचे टाइप्स आहे, हे त्याचं फिलिंग द ब्लँक्स आणि त्याचं एक्सप्लेनेशन तुमच्या समोर आहे की वेन द proportion of oxygen is less then the cells switch over to anaerobic respiration. When we are exercising, here is increased damage of oxygen of muscle cells. If this is not fully filled, they perform anaerobic respiration during exercise. ही त्याचं टोटल एक्सप्लेनेशन मित्रांनो या ठिकाणी आहे. ओके, त्यानंतर बोलूया क्वेश्चन नंबर 2 कडे. राईट डेफिनेशन. लक्षात घ्या, राईट डेफिनेशन मित्रांनो तुम्हाला 1 मार्काला 2 मार्काला विचारले जाऊ शकतात एक्झाम्स मध्ये. आपण त्याचे डेफिनेशन या ठिकाणी क्लिअर केले आहेत. पहिला आहे काय म्हटलं आपल्याला, न्यूट्रिशन. न्यूट्रिशनची डेफिनेशन, न्यूट्रिशन इज द इनटेक ऑफ न्यूट्रिएंट्स एसेन्शियल ऑफ प्रॉपर ग्रोथ डेव्हलपमेंट अँड व्हेरियस लाईफ प्रोसेस ऑफ एन ऑर्गॅनिझम, याची डेफिनेशन आहे. त्यानंतर न्यूट्रिएंट्स तुमच्या समोर आहे, न्यूट्रिएंटची सुद्धा डेफिनेशन दिलेली आहे. त्यानंतर प्रोटीन्स दिलेले आहे, प्रोटीनची डेफिनेशन सोप्या आणि तुम्हाला पाठ होईल आणि कळेल अशा सोप्या शब्दात केलेली आहे. त्यानंतर सेल्युलर रेस्पायरेशन, त्यानंतर अनऑर्गॅनिक रेस्पायरेशन आणि ग्लायसोसिस, अशा 6 डेफिनेशन तुमच्या समोर आहेत. व्यवस्थित स्क्रीनशॉट घेऊ शकतात, व्यवस्थित समजून घ्या म्हणजे जेणेकरून तुम्हाला मित्रांनो अभ्यासासाठी सोयीस्कर होईल आणि कमी शब्दामध्ये आणि इफेक्टिव्ह प्रमाणात आपण या ठिकाणी एक्सरसाइज तयार केलेली आहे. यासाठी तुम्ही व्यवस्थित त्याचा अभ्यास करायचा आहे. अडचणी ज्या ठिकाणी आलात, प्रॉब्लेम ज्या ठिकाणी आलात, त्या ठिकाणी तुम्ही कमेंट्स करा, तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेम्स क्लिअर केले जातील. ओके, पुढचा क्वेश्चन आहे डिस्टिंक्शन बिटवीन, म्हणजे तुम्हाला फरक स्पष्ट करायला लावला आहे ग्लायसोसिस अँड एटीसी सायकल्स. ओके, तुमच्या समोर आहे या दोघही या ठिकाणी कशा पद्धतीने मॅनेज करायच्या पाहिजे. आपण ग्लायसोसिस केलेला आहे आणि इकडे एटीसी सायकल्स केलेली आहे, आपलं टीसीए सायकल्स केलेली आहे. तर यानुसार त्यांचे दोघही पद्धतीने याचा मुद्दा या ठिकाणी आणि याचा मुद्दा या ठिकाणी, म्हणजे जसं इट इज कॉमन टू बोथ ऑर्गॅनिक अँड अनऑर्गॅनिक रेस्पायरेशन, त्याचा इट ऑकर ओनली ड्युरिंग ऑर्गॅनिक रेस्पायरेशन. याच्यात ऑर्गॅनिक अँड अऑर्गॅनिक दोघं पद्धतीने होणार आहे, त्या ठिकाणी फक्त ऑर्गॅनिक रेस्पायरेशन होणार आहे. ओके, नो कार्बन डायऑक्साईड इज रिलीज्ड, याच्यामधून कार्बन डायऑक्साईड रिलीज होत नाही, त्याच्यातनं कार्बन डायऑक्साईड हा रिलीज होतो. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित मुद्द्यांमध्ये क्लिअर केलेले आहेत. म्हणून तुम्हाला या 5 मुद्द्यांमध्ये यांचं जे काही डिस्टिंक्शन दिलेलं आहे, जे काही डिफरन्स दिलेले आहेत ते तुमच्या समोर आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा क्लिअर करायचे आहेत आणि त्याला लिखाण त्याचं करायचं, रायटिंग व्यवस्थित करायची आहे. ओके, त्यानंतर पुढचं दिले आपल्याला मायटोसिस अँड मिओसिस, यांचे तुम्हाला फरक स्पष्ट करायला लावलेला आहे, डिफरन्स बिटवीन्स करायला लावलेला आहे, तेही तुमच्या समोर आहे. व्यवस्थित याचा स्क्रीनशॉट घ्या. त्याच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या एक्सरसाइजची जी काही पीडीएफ आहे ही सुद्धा मिळणार आहे. यासाठी व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पाहत राहायचं आहे शेवटपर्यंत. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन पण मिळेल आणि तुम्ही या चॅनलचे एक सभासद सुद्धा राहाल. ओके, त्यानंतर वळूया पुढच्या क्वेश्चनकडे. पुढचा क्वेश्चन आहे याच्यातलाच ऑर्गॅनिक अँड अनऑर्गॅनिक रेस्पायरेशन. ओके, या ठिकाणी सुद्धा आपण व्यवस्थित या ठिकाणी त्याची मांडणी केलेली आहे, व्यवस्थित समजून दिलेला आहे. या टोटल मुद्द्यांमध्ये तुम्हाला क्लिअर करून दिलेला आहे, तुम्ही या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. ओके, जसं इट ऑकर्स इन द प्रेझेंस ऑफ ऑक्सिजन, आणि अनऑर्गॅनिक मध्ये काय म्हटलंय, इट इज ऑकर इन द ॲब्सेंस ऑफ ऑक्सिजन. पुढे म्हटलंय इट ऑकर्स वाया देअर स्टेप्स नेमली ग्लायसोसिस, टीसीए सायकल्स अँड इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन. तर याचं म्हटलंय इट ऑकर वाया टू स्टेप नेमली ग्लायसोसिस अँड फर्मेंटेशन. या ठिकाणी आपल्याला लगेच लक्षात येईल यांचे डिफरन्स कशा पद्धतीचे आहेत. त्यानंतर इथं म्हटलंय द एंड प्रोडक्ट्स आर CO2 अँड H2O, या ठिकाणी क्लिअर केलेलं आहे, अँड एनर्जी. तसंच इथं म्हटलंय द एंड प्रोड्यूस आर ऑर्गॅनिक ऍसिड अँड अल्कोहोल अँड एनर्जी. अशा पद्धतीने तुम्ही याचं व्यवस्थित समजून क्लिअर करून त्याची स्टडी करून मित्रांनो तुम्ही व्यवस्थित त्याची डिफरन्स क्लिअर करायचे आहेत. आणि अशा आपण 6 मुद्द्यांमध्ये 6 याच्यामध्ये आपण त्याला काय केलं आहे, डिफरन्स केलेला आहे, त्यांना समजून दिलेला आहे. ओके, त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 4, गिव्ह सायंटिफिक रिझन्स. याच्यातला पहिल्याला आपल्याला दिलेला आहे ऑक्सिजन इज नेसेसरी फॉर कम्प्लिटेड ऑक्सिडेशन ऑफ ग्लायसोसिस.
तर मी याच्यामध्ये आपल्याला जे दिले पहा, अ मॉलिक्युल्स ऑफ ग्लायकोसिस ग्लुकोज इज completed oxidized in organic respiration. It is in the presence of oxygen from CO2, H2O and energy via their step, namely glycolysis, Krebs cycles and electron transfer chain. However, in organic respiration, it is in absence of oxygen. Glucose is incompleted oxidized via glycolysis and fermentation, resulting in the formation of organic acid or alcohol, and less amount of energy is obtained. His oxygen is necessary for completed oxidation of glucose. अशा पद्धतीने आपण याचं काय करू शकतो, त्याचं रिझन देऊ शकतो. ओके. त्यानंतर सेकंड आपल्याला दिला आहे, फायबर्स आर वन ऑफ द इम्पॉर्टन्स न्यूट्रंट्स. ओके. Answer: fibers cannot be digested by humans, yet they are essential nutrients. Okay. Fibers are important as they promote movement of materials through the digestive system and this aid in digestion of foodstuffs. They also help in excretion of undigested substance from the body. Vegetables, fruits, त्यानंतर आपण सांगू शकतो ग्रेल्स एक्सेट्रा आर सोर्सेस ऑफ इसेन्शियल न्यूट्रिएंट्स लाईक फायबर्स. म्हणजे जे आपले व्हेजिटेबल्स असतील, फ्रुट्स असतील, यांच्या माध्यमातून आपण जे काही आपलं फायबर्स आहे ते मिळवू शकतो. आणि जे आपलं डायजेशन असते, जे अनकम्प्लीट डायजेशन असते, ते डायजेशन जे पार्ट्स आपले डायजेस्ट झाले नसतात, फायबर जे डायजेस्ट झाले नसतात, त्यांना डायजेस्ट करण्यासाठी हे घटक महत्वाचे असतात. ओके. त्यानंतर त्याच्यातलं 3 आपल्याला रिझन दिलेला आहे. Cell division is one of the important proteins on cell and organisms. ओके. या ठिकाणी आपल्याला त्याचे उत्तर दिले मित्रांनो. या ठिकाणी पहा, जसं सेल डिव्हिजन इज द प्रॉपर्टी due to which a new organism unicellular is formed from a existing one. In case of multicellular organism, the growth of the organism is dependent on the cell division. It is also essential from respiration of emitted body. ओके. अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित मुद्दे लक्षात घेऊन यांची आन्सरिंग करायची मित्रांनो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सहज सोप्या पद्धतीने सहज याच्यामध्ये ते समजेल आणि तुमचे जे काही एक्झाम्स असतील, जे काही प्रॉब्लेम, जे काही डाऊट्स असतील ते या ठिकाणी क्लिअर होतील. ओके. त्यानंतर आपल्याला दिला आहे क्वेश्चन नंबर 4, तो म्हणजे समटाइम्स हायर प्लांट्स अँड ॲनिमल्स टू परफॉर्म अनऑर्गॅनिक रेस्पायरेशन. याचं आन्सर आपल्याला या ठिकाणी क्लिअर करून दिले मित्रांनो. पहा, हे व्यवस्थित तुम्ही या 4 मुद्द्यांमध्ये क्लिअर केलंय, ते व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि समजून घेतल्यानंतर तिथून तुम्ही व्यवस्थित ते क्लिअर करायचं आहे. ओके. त्याच्यातलं 5 नंबर दिलंय मित्रांनो आपल्याला, क्रेब्स सायकल इज ऑल्सो नाव ॲट सर्कल ऍसिड, आपलं सायट्रिक ऍसिड सायकल्स म्हटलं या ठिकाणी. ओके. तर ते सुद्धा तुमच्या समोर आहेत. क्रेब्स सायकल इज ऑल्सो नाव ॲट सर्किट म्हटलंय ते आपण या ठिकाणी क्लिअर केलेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जर तुम्हाला ह्या एक्सरसाइजची PDF हवी असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला स्क्रीनवर दिसणाऱ्या, लक्षात घ्या, स्क्रीनवर दिसणाऱ्या या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मोरेसर अकॅडमी हे आपल्या चॅनलचं नाव प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी ही PDF मिळू शकते. ही PDF लगेच मिळून जाईल. ओके. यासाठी तुम्हाला काय टाईप करायचं आहे, लक्षात घ्या, मोरेसर अकॅडमी हे आपल्या चॅनलचं नाव प्रेस करायचं आहे, टाईप करायचं आहे आणि ते व्हॉट्सअपला सेंड करायचं, म्हणजे तुम्हाला PDF मिळून जाईल. नंतर क्वेश्चन नंबर 5 आहे, आन्सर इन डिटेल्स. आता डिटेल्स मध्ये आन्सर द्यायचं आहे आपल्याला. एक्सप्लेन द ग्लायकोसिस इन डिटेल्स. मित्रांनो पहा, शॉर्ट नोट्स वगैरे या ठिकाणी आपल्याला एक्झाम मध्ये एक क्वेश्चन विचारले जातात. बोर्ड एक्झाम असेल, तुमची स्कूल एक्झाम असेल याच्यामध्ये, तर त्याचे तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित आन्सरिंग करून दिलेले आहे. त्यानंतर दिले पहा, विथ द हेल्प ऑफ सुटेबल डायग्राम्स एक्सप्लेन द मायटोसिस इन डिटेल्स. ओके. मायटोसिस म्हटलंय, मायटोसिस सेल्स अँड स्टेम सेल्स डिवाइड बाय मायटोसिस. मायटोसिस इज कम्प्लिटेड थ्रू 2 मेन स्टेप. दोज 2 स्टेप आर म्हटलं या ठिकाणी रायबोकायनेसिस, त्यानंतर म्हणजे त्याला न्यूक्लियस डिव्हिजन असे म्हणतात, आणि सायटोकायनेसिस म्हणजे सायटोप्लाझमिक डिव्हिजन असे जे आहे. अशा 2 पद्धतीने म्हणजे कायनोनायसिस आणि त्यानंतर तुमचं कम्प्लिटेड थ्रू 4 स्टेप या ठिकाणी दिले. जसं म्हटलंय प्रोपेज दिलेला आहे, प्रोपेजच्या माध्यमातून, मेटाफेजच्या माध्यमातून, म्हणजे 4 स्टेज दिलेले आहेत. त्यानंतर तुमची दिली आहे पूर्ण एनएफएस दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला दिला आहे
LFS दिलेला आहे. यानुसार म्हणजे पहा, द क्रोमोझोम्स विच हॅव रिचेड ॲट opposite poles of the cells now start to decondense, due to which they again becomes their like thread-like thin and invisible nuclear membrane in format around each set of chromosomes reach at poles. Thus, to in each daughter nucleus, spindle fibers completed disappear. In this way, carbocynesis completed as सायटोकायनेसिस बिंग. म्हणजेच या ठिकाणी आपण या 4 स्टेज मध्ये तुम्ही ते क्लिअर करू शकता. आणि त्याची डायग्राम कशी असेल ही तुमच्या समोर आहे. ही डायग्राम सुद्धा आपण त्याला सुटेबल आणि त्याची स्टेप टू स्टेप आपण या ठिकाणी डायग्राम सुद्धा क्लिअर केलेली आहे. ओके. त्यानंतर सेकंड दिलेलं आहे आपल्याला, याच्यातलं थर्ड दिलं आहे, विथ द हेल्प ऑफ सुटेबल डायग्राम एक्सप्लेन विथ द 5 स्टेज ऑफ प्रोपेज फर्स्ट ऑफ मायटोसिस. म्हणजे ज्या 5 स्टेज आहेत याच्या मायटोसिसच्या मेयोसिसच्या त्या कंप्लीट करा आपल्याला लावलेल्या, त्याची डायग्राम काढायला लावलेली आहे. तर प्रोपेज दिलेला आहे, त्याच्या ज्या स्टेज आहेत त्या तुमच्या समोर मित्रांनो इथे क्लिअर केलेल्या आहेत. ओके. आणि मेयोसिसच्या ज्या 5 स्टेजची जी डायग्राम आहे ती तुमच्या समोर आहे. कशा पद्धतीने क्लिअर करायचे आहे ते तुमच्या समोर आहे, ते तुम्ही क्लिअर करू शकतात. ओके. योग्य त्या ठिकाणी स्क्रीनशॉट घ्या, तुम्ही ते समजून घ्या. PDF कशी मिळवावी हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तसंच ते अजून तुम्हाला पुढे क्लिअर करून देईल. ओके. त्यानंतर त्याच्यातला क्वेश्चन आपण 4 पाहणार आहोत. पहा, त्यानंतर आपल्याला क्वेश्चन 4 दिलेला आहे, हाऊ ऑल द लाईफ प्रोसेस कंट्रीब्यूट टू द ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द बॉडी. याचे एक्सप्लेनेशन द्यायला लावलेलं आहे, तुमच्या समोर आहे. देयर आर डिफरंट लाईफ प्रोसेस that are common to living things. These processes are circulation, movement, respiration, sensitivity, growth, reproduction, exertion, and nutrition. This overall system is in action in more and less same way in all the organism and is in need of continuous source of energy. त्यानंतर पहा, त्या म्हटलं आपल्याला कार्बोहायड्रेट, फॅट्स अँड लिपिड्स are the main sources of energy and it is harvestable by the mitochondria present in each cell. ओके. अशा पद्धतीने ह्या व्यवस्थित मुद्द्यांमधून आपण क्लिअर केलेला आहे. आणि त्यानंतर पुढे आपल्याला हेही 2 मुद्दे दिले आहेत, 5 आणि 6, हे तुम्ही समजू शकतात. त्यानंतर आपल्याला क्वेश्चन याच्यातला 5 दिला आहे, एक्सप्लेन द क्रेब सायकल विथ रिॲक्शन. क्रेब सायकल आपल्याला एक्सप्लेन करायला लावलेली आहे, ते पण त्याच्या रिॲक्शन नुसार. ओके. ही या ठिकाणी क्रेब सायकल आपण एक्सप्लेन केलेली आहे आणि या ठिकाणी आपण त्याची रिॲक्शन क्लिअर केलेली आहे मित्रांनो. आणि ही आहे तुमची क्रेब सायकलची डायग्राम. ओके. व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ थांबवू शकतात आणि व्हिडिओ थांबवून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात. अन्यथा तुम्हाला जर PDF हवी असेल मित्रांनो तर लक्षात द्या, स्क्रीनवर दिसणाऱ्या ह्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आपल्या चॅनलचं नाव टाईप करायचं आहे, मोरे सर अकॅडमी. हे नाव टाईप केल्यानंतर तुमचं नाव व तुम्ही कुठे राहतात, तुमचा जिल्हा कोणता आहे ते तुम्ही टाईप करा आणि सेंड करा, तुम्हाला PDF मिळून जाईल. ओके. वळूया पुढच्या क्वेश्चन कडे. पुढचा क्वेश्चन आहे पहा 6 नंबरचा, हाऊ एनर्जी इज फॉर्मेड फ्रॉम ऑक्सिडेशन ऑफ क्रेब सायकल फॅट्स अँड प्रोटीन्स, करेक्ट द डायग्राम गिवन बिलो. आता आपल्याला हा जो काही डायग्राम दिलाय, लक्षात घ्या, हा जो काही आपल्याला डायग्राम दिलाय मित्रांनो, हा डायग्राम आपल्याला क्लिअर करायचा आहे, तो पण व्यवस्थित पद्धतीने. मग आपण त्याचं एक्सप्लेनेशन या ठिकाणी क्लिअर केलंय. ओके. and the correct diagram of the process energy production through organic respiration of carbohydrates, protein and fat it is followed. तर त्याचा आपण डायग्राम या ठिकाणी क्लिअर केलेला आहे मित्रांनो. ओके. या नुसार आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीने हा डायग्राम क्लिअर केलेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण जो काही आपला सेकंड चॅप्टर आहे, लाईफ प्रोसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट 1, या चॅप्टरची आपण टोटल एक्सरसाइज कंप्लीट केलेली आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा.